हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल विलेज कुकिंग मराठी। आणि आज आपण लहान मुलांना आवडेल अशी उकडलेल्या अंड्यांपासून मस्त अशी एक रेसिपी बनवणार आहोत। यासाठी आपण 4 अंडी उकडून घेतलेली आहेत, ती आपण आता किसून घेणार आहोत। त्याच्या पिवळ्या भागासकट आपण ते किसून घेणार आहोत। सर्व अंडी आपण किसून घेतलेली आहेत। आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत। प्रथम 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे पूड, चवीपुरतं मीठ व काश्मीरी लाल मिरची व खूप सारी आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत व हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेणार आहोत। मीठ, तिखट सर्व मसाला अंड्यांना छान कोट झाला पाहिजे, त्यामुळे आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यावयाचा आहे। तर पाहू शकताय तुम्ही आपला मसाला छान मिक्स झालेला आहे। आता मी कणिक तिमून घेतलेली होती, तर 10 मिनिट रेस्ट केल्यानंतर ती छान मऊ झालेली आहे। चपातीला लागतो त्याप्रमाणे आपण एक उंडा घेतलेला आहे। कोरड्या पिठामध्ये बुडवून आता आपण त्याची छान अशी चपाती लाटून घेणार आहोत। छान पातळ अशी आपल्याला चपाती लाटवायची आहे। या चपातीला तूप किंवा तेल लावून घ्यायचे आहे व त्यावर थोडेसे कोरडे पीठ आपण भुरभुरून घेणार आहोत। आता यावर आपल्याला 2 चमचे तयार केलेला मसाला घालावायचा आहे व याला मी त्रिकोणी आकार देणार आहे। छान त्रिकोणी आकार तयार झालेला आहे। आता आपण त्यावर चपातीच्या घड्या टाकणार आहोत व त्याच्या कडा छान प्रेस करून घेणार आहोत। आता थोडंसं कोरडं पीठ भुरभुरून आपण याला छान लाटून घ्यावायचं आहे, जेणेकरून मसाला आतमध्ये कडेपर्यंत स्प्रेड होईल। हलक्या हाताने आपण लाटून घेणार आहोत। तर आपण छान लाटून घेतलेला आहे। आता एक पॅन मी गॅसवर ठेवलेले आहे, त्याला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तेलही लावून घेऊ शकता। यावर आपण पराठा टाकलेला आहे, तो आता आपण खरपूस भाजून घेणार आहोत। थोडीशी बबल येऊ लागल्यानंतर आपण पराठा उलटून घेतलेला आहे। आपण दोन्ही साइडनी छान तूप लावून घ्यावायचं आहे। तर पाहू शकताय आपला पराठा छान भाजलेला आहे। तर अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी बनते व आकार ही त्रिकोणी असल्यामुळे मुलांनाही अट्रॅक्टिव्ह वाटते व मुलं आवडीने खातात। लहानांना तसेच मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी बनते। तर तुम्ही ही नक्की ट्राय करा व आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका। तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।